नमस्कार, माळीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वडापावची लसूण चटणी। 2 काश्मीरी लाल मिरची भाजून घ्या। आता शेंगदाणे भाजून घ्या। सात ते 8 लसणाच्या पाकळ्या सालीसकट भाजून घ्या। अर्धा कप किसलेला सुकं खोबरं भाजून घ्या। एक मोठा चमचा तीळ भाजून घ्या। आता भाजलेली लाल मिरची वाटून घ्या। आता त्यात भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं, भाजलेलं लसूण, भाजलेलं तीळ टाका आणि वाटून घ्या। त्याची पेस्ट करू नका। आता त्यात 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाका, वाटून घ्या। तयार झाली वडापावची लसूण चटणी। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।